हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीनच विषय घेऊन त्या ठिकाणी मी तुमच्या समोर आलेलो आहे. विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या शंका असतात. एका विद्यार्थ्याने कमेंट केलं होतं की सर आमच्या शंका असल्या तर आम्हाला मार्गदर्शन मिळेल का? हो, नक्कीच मिळेल. त्याच्यासाठी 1 to 1 वेबिनार, डाऊट क्लिअरिंग 1 to 1 वेबिनार जे आहे ते मी सुरू करत आहे. एका विद्यार्थ्यासोबत एका वेळेस. त्याचे कारण प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. आणि जेव्हाही तुम्ही विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर येतात तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला पूर्ण नॉलेज मिळेल त्याविषयीचं. कारण पूर्ण बघितल्यावरच त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पूर्ण जे सांगितलेल्या गोष्टी त्या तुम्हाला समजतील. मी डॉक्टर विजय पाटील, असिस्टंट प्रोफेसर, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामती पुणे या ठिकाणी आहे. आणि माझे वेबसाईट पण आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे डॉक्टर vtpatil.com. तर त्या वेबसाईटला तुम्ही विजिट करू शकता. त्यासोबत आपले अथर्व अकॅडमी नावाने हे जे आहे अथर्व अकॅडमी या नावाने आपलं ॲप पण आहे. नवीन ॲप आहे, जुनं पण एक ॲप आपलं आहे गुगल प्ले स्टोअरवर AAA डॉक्टर विजय टी पाटील या नावाने ते ॲप पण आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स, प्रत्येक सब्जेक्टच्या नोट्स फर्स्ट इयर पासून तर फायनल इयर पर्यंत सगळ्या विषयांचा सगळ्या नोट्स इन शॉर्ट ज्या तुम्ही जास्तीत जास्त 10 ते 12 तासामध्ये सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या वाचू शकतात आणि समजू शकतात. तो विषय सुद्धा समजू शकतात. त्यासोबत काही विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ पण त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. रेकॉर्डेड व्हिडिओज अवेलेबल आहेत आणि लाईव्ह क्लासेस पण आपले सुरू असतात. आतापर्यंत आपले मीट या वेब ॲपवर आपले सुरू होते, पण आता जे आपलं हे नवीन ॲप आलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला ती सुविधा आहे की आपल्या ॲपवरच ते क्लासेस होतील. आणि हा आपलं अथर्व अकॅडमीचे वैशिष्ट्य जे आहे की ट्रान्सफॉर्म युअर पोटेन्शियल इनटू रियालिटी. तुमचे पोटेन्शियल जे आहे ते रियालिटीमध्ये ट्रान्सफॉर्म करणं आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे. तर आपण कोणताही डाऊट असेल आपल्याला तर तुम्ही त्या ठिकाणी मला मेसेज करू शकता. त्यासाठी माझा नंबर आहे 7020049954. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमच्या डाऊट्स जे आहेत त्याच्यानुसार तुम्हाला टाइम दिला जाईल आणि त्याच्यानुसार तुमचे डाऊट्स जे आहेत ते क्लिअर केलं जाईल. मग त्यासाठी वेगवेगळे सेशन्स असतील आपले 15 मिनिट्स, 30 मिनिट्स अँड 1 आवर्स अशा 3 कॅटेगरीमध्ये आपले सेशन्स असणार आहेत. नॉमिनल चार्जेस त्याच्यासाठी असतील, पण त्याच्यामध्ये विषयवार पण असतील. ते तुमच्या याच्यानुसार तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील त्यानुसार ते त्या ठिकाणी हे वेबिनार, डाऊट क्लिअरिंग वेबिनार. मग त्याच्यामध्ये तुमचे एखाद्या विषयाचा एखादा पॉईंट क्लिअर करणं असेल किंवा पेपर रायटिंग विषयी असेल किंवा तुमच्या मनामध्ये ज्या कोणत्या शंका असतील त्या शंकांविषयी असेल त्याविषयीचं आपण हे जे आहे हे 1 to 1 वेबिनार जे आहे ते अनाउन्स करत आहोत. हे वेबिनार 7th of जून पासून सुरू होणार आहे. याच्या वेळेस सकाळी 7 ते 9 तुम्ही त्याप्रमाणे स्लॉट बुक करू शकता आणि संध्याकाळी 7 ते 10 हे 2 स्लॉट्स त्या ठिकाणी अवेलेबल असतील. यामध्ये या 2 स्लॉट्स मध्ये तुम्ही तुमचा स्लॉट बुक करू शकता आणि त्यानुसार मग तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या शंकांचे समाधान करून घेऊ शकता. तुमच्या मित्रांना त्याची गरज असेल तर हा व्हिडिओ त्यांना पाठवू शकता. तुम्ही शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करा, कमेंट करा. जे काही असेल तुम्हाला वाटतं ते याच्यामध्ये पण तुम्ही यूट्यूबच्या याच्यामध्ये पण कमेंट करू शकता किंवा व्हॉट्सअपला मला पाठवू शकता. ओके, धन्यवाद, बाय बाय, सी यू.